In the previous lecture, we have seen reactivity of acids and bases. Now we are going to study what do you mean by salts. As we have already discussed what are acids, what are bases, and we have also discussed what is neutralization. As we all know, an acid is a substance on dissolving in water, it will produce H plus ions. A base is a substance on dissolving in water, it will produce more number of OH minus ions. And when an acid reacts with a base, then they will form a salt. So this is how acids, bases and salts are defined. Now we are going to study these salts and their different types. Okay, as we have defined salts, as salts are the compounds which are formed due to the reaction between acids and bases. When acid reacts with base, then they will form salts along with water. आता हे जे काही salts तयार होतात हे acid आणि बेसच्या रिएक्शन ने तयार होतात. ओके, बऱ्याचदा काय होते, आपण पाहिले होतं ऍसिड्सचे प्रकार पाहिले होते, स्ट्रॉंग ऍसिड, वीक ऍसिड, बेस त्याचे पण प्रकार पाहिले होते, स्ट्रॉंग बेस, वीक बेस. तर जेव्हा कधी ऍसिड आणि बेसची रिएक्शन होते, ऍसिड्स एक तर स्ट्रॉंग ऍसिड असू शकतो नाहीतर वीक ऍसिड असू शकतो, तसंच बेस सुद्धा स्ट्रॉंग बेस असू शकतो किंवा वीक बेस असू शकतो. तर यांचे वेगवेगळे काही कॉम्बिनेशन्स रिएक्शन्स मध्ये बऱ्याचदा आपल्याला बघायला मिळतात. जेव्हा एक स्ट्रॉंग ऍसिड एका स्ट्रॉंग बेस सोबत रिएक्ट होतो, तेव्हा त्यांच्यापासून तयार होणारा सॉल्ट हा न्यूट्रल सॉल्ट असतो. जेव्हा एक स्ट्रॉंग ऍसिड एका दुसऱ्या स्ट्रॉंग बेस सोबत रिएक्ट होतो, तेव्हा त्यांच्यापासून तयार होणारा सॉल्ट हा न्यूट्रल सॉल्ट असतो. When a strong acid is reacting with a strong base, then it will produce neutral salt. आणि एखादा सॉल्ट न्यूट्रल आहे म्हणजे काय, तर त्याची pH व्हॅल्यू आहे 7, प्युअर वॉटर एवढीच. ओके, when a strong acid react with strong base, then it will produce neutral salt. Similarly, if a strong acid reacts with a weak base, if a strong acid reacts with a weak base, then it will produce acidic salt. Acid strong आहे आणि बेस वीक आहे, त्याच्यापासून तयार होणारा सॉल्ट हा कसा असेल, ऍसिडिक सॉल्ट असेल. आणि आपल्या सगळ्यांना माहित आहे, पीएच स्केलवर आपण स्टडी केलेला आहे की ऍसिडिक कंपाऊंड कोणताही असू द्या त्याचं पीएच काय असते, लेस दॅन 7 असते. ऍसिडिक कंपाऊंडचं पीएच लेस दॅन 7 असते. त्यामुळे इथे जो काही सॉल्ट तयार होईल ऍसिडिक सॉल्ट, त्याचा सुद्धा पीएच कसा असेल, लेस दॅन 7. Also, when weak acid reacts with strong base, then it will produce basic salt. When weak acid react with a strong base, then it will produce basic salt. आणि कोणत्याही बेसिक स्ट्रक्चरचा कंपाऊंडचा पीएच हा ग्रेटर दॅन 7 असतो. Therefore, this basic salt will have pH greater than 7. So, याच्यावरून आपल्याला असं सुद्धा सांगते, सॉल्ट्सचे 3 प्रकार, ऍसिडिक, बेसिक आणि न्यूट्रल. स्ट्रॉंग ऍसिड, स्ट्रॉंग बेस, न्यूट्रल सॉल्ट. स्ट्रॉंग ऍसिड, वीक बेस, ऍसिडिक सॉल्ट. आणि वीक ऍसिड, स्ट्रॉंग बेस, बेसिक सॉल्ट. असे हे सॉल्टचे वेगवेगळे प्रकार आहेत. ओके, सो दिस वॉज ऑल अबाउट सॉल्ट्स. नाउ वी विल मूव टुवर्ड्स आवर नेक्स्ट पॉइंट, दॅट इज वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन. वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन काय, तर आपल्याला माहित आहे ब्लू विट्रिऑल, CuSO4 ज्याला आपण म्हणतो. या CuSO4 ला जर आपण एका टेस्ट ट्यूब मध्ये घेतलं आणि या टेस्ट ट्यूब मध्ये जर आपण थोडं पाणी टाकलं, तर आपल्याला एक ब्लू कलरचं सोल्युशन तिथे मिळेल. ओके, जर आपण अजून एक टेस्ट ट्यूब घेतली आणि त्या दुसऱ्या टेस्ट ट्यूब मध्ये ब्लू विट्रिऑल घेतलं, पहिल्या टेस्ट ट्यूब मध्ये ब्लू विट्रिऑल घेतलं आणि त्यात पाणी होतं. ओके, ब्लू विट्रिऑल that is copper sulfate along with water. आणि दुसरी एक टेस्ट ट्यूब घेतली, ते ज्याच्यात की फक्त आणि फक्त आपण काय घेतलं, ब्लू विट्रिऑल, दॅट इज कॉपर सल्फेट. आता या दुसऱ्या टेस्ट ट्यूबला आपण हीट करतोय बर्नरच्या मदतीने. जेव्हा मी एका बर्नरच्या मदतीने या दुसऱ्या टेस्ट ट्यूबला हीट करणार आहे, या टेस्ट ट्यूब मध्ये परत एकदा मी सांगतोय, फक्त आणि फक्त काय, कॉपर सल्फेट, ब्लू विट्रिऑल आहे. तर या कॉपर सल्फेटला आपण बर्नरच्या मदतीने दुसऱ्या टेस्ट ट्यूब मध्ये हीट करतो. जसं जसं आपण याला हीट करत जाऊ, तसं तसं हळूहळू
हे कॉपर सल्फेट एका व्हाईट पावडर मध्ये कन्वर्ट होत जाईल. हीटिंग प्रोसेस सुरू होण्याच्या आधी हे कॉपर सल्फेट क्रिस्टलाइन स्ट्रक्चर मध्ये अवेलेबल होतं. जशी जशी ही हीटिंग प्रोसेस कंप्लीट होत जाईल तसं तसं हे कॉपर सल्फेट हळूहळू व्हाईट कलर्ड पावडर मध्ये कन्वर्ट होईल इथं. ओके, आता आपलं कॉपर सल्फेट कन्वर्ट झालं व्हाईट कलर्ड पावडर मध्ये. आता आपण काय करणार आहोत, या व्हाईट कलर्ड पावडर मध्ये अजून एकदा पाणी मिक्स करणार. म्हणजे इथं हीटिंग प्रोसेस बंद करणार आपण आणि त्यात ऍड करणार आपण पाणी, दॅट इज वॉटर H2O. यात आपण वॉटर ऍड केल्यानंतर परत एकदा हे सोल्युशन या सोल्युशन सारखं होईल. ओके, आता हे असं का झालं, तर या कंडिशन मध्ये पाहिलं होतं आपण सोल्युशनचा कलर होता ब्लू आणि इथं पाहिलं आपण की त्या पावडरचा कलर होता व्हाईट. पण जेव्हा आपण या व्हाईट पावडर मध्ये बाहेरून वॉटर ऍड केलं तेव्हा याचा आणि याचा कलर कसा झाला, सेम झाला. म्हणजे काय, तर इथे जी काही आपण हीटिंग प्रोसेस केली त्या हीटिंग प्रोसेस मध्ये आपण CuSO4 स्ट्रक्चर मध्ये प्रेझेंट असलेलं वॉटर रिमूव्ह केलं आणि हेच रिमूव्ह केलेलं वॉटर जर आपण एक्सटर्नली परत एकदा ऍड केलं तर आपल्याला परत एकदा असंच स्ट्रक्चर टेस्ट ट्यूब 1 सारखंच सोल्युशन परत एकदा मिळेल. या पूर्ण प्रोसेसहून आपल्याला असं लक्षात आलं की या सगळ्या प्रोसेसमध्ये हीटिंग केल्यानंतर फक्त आणि फक्त कॉपर सल्फेट मधले वॉटर मॉलिक्युल्स निघून गेले किंवा इव्हॅपोरेट झाले. बाकी त्याचं जे ओरिजिनल स्ट्रक्चर होतं, त्याचे जे ओरिजिनल कॉन्स्टिट्युएंट्स होते ते ॲज इट इज तिथंच होते. जेव्हा मी या व्हाईट पावडरमध्ये परत एकदा वॉटर ॲड करेल तेव्हा परत एकदा ते सोल्युशन आधीच्या टेस्ट ट्यूब 1 सारख्याच टेस्ट ट्यूब 1 मध्ये असलेल्या सोल्युशन सारखं होऊन जाईल. या सगळ्या प्रोसेसला मी जेव्हा व्यवस्थित डिफाईन करतो तेव्हा मी असं म्हणू शकतो, ऑन हिटिंग द क्रिस्टलाइन स्ट्रक्चर ऑफ ब्लू विट्रियॉल दॅट इज कॉपर सल्फेट इट ब्रोक डाऊन टू फॉर्म अ कलरलेस पावडर. पाहिलं आपण इथं काय तयार झालं होतं, कलरलेस पावडर अलॉंग विथ वॉटर ड्रॉपलेट्स वरच्या बाजूला भेटतील तुम्हाला. This water was a part of crystalline structure and it is called as water of crystallization. परत एकदा आपण बघू. On heating the crystalline structure of blue vitriol, it broke down to form a colorless powder along with some water droplets. This water was a part of crystal structure. कॉपर सल्फेटच्या क्रिस्टल स्ट्रक्चरचा तो वॉटर एक भाग होता अँड इट इज कॉल्ड ॲज वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन. यालाच आपण केमिकल रिएक्शनच्या फॉर्म मध्ये सुद्धा रिप्रेझेंट करू शकतो असं. ब्लू विट्रियॉल दॅट इज CuSO4 5H2O हा त्याचा फॉर्म्युला झाला. याला जेव्हा आपण हीट करणार आहोत तेव्हा CuSO4 सेपरेट होईल आणि वॉटर ड्रॉपलेट सेपरेट होतील. पाहिलं होतं आपण इथं. ओके, सो इन दिस होल प्रोसेस ब्लू विट्रियॉलला कॉपर सल्फेटला हीट केल्यानंतर आपल्याला CuSO4 आणि H2O दॅट इज वॉटर ड्रॉपलेट्स हे वेगवेगळे झालेले आढळतील. पण जर या वॉटर ड्रॉपलेट्सला रिमूव्ह केल्यानंतर परत एकदा आपण याच्यात एक्सटर्नली वॉटर ॲड केलं तर हे सोल्युशन परत एकदा टेस्ट ट्यूब 1 सारखंच होऊन जाईल. म्हणजे याच्यावरून आपल्याला असं सुद्धा म्हणता येईल, देर इज नो फिजिकल चेंज, there is no chemical change occurred in this whole process. The change was only physical. फक्त आणि फक्त पाणी आधी प्रेझेंट होतं, ओरिजिनल स्ट्रक्चर मध्ये पाणी प्रेझेंट होतं, हीटिंग केल्यामुळे ते पाणी निघून गेलं आणि परत पाणी ऍड केल्यानंतर तुम्हाला ॲज इट इज ओरिजिनल सोल्युशन जसं होतं तसंच मिळालं तुम्हाला टेस्ट ट्यूब 1 सारखं. ओके, तर ही सगळी प्रोसेस यामध्ये वॉटर मॉलिक्यूल आपण एकदा हीटिंग प्रोसेसनं रिमूव्ह केले आणि हीटिंग केल्यानंतर परत एकदा आपण वॉटर त्यात ॲड केले. ही सगळी प्रोसेस एक टेम्पररी प्रोसेस असल्यासारखी होती आणि याला आपण नाव दिलं वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन. ऑन हिटिंग द क्रिस्टलाइन स्ट्रक्चर ऑफ ब्लू विट्रियॉल इट ब्रोक डाऊन टू फॉर्म अ कलरलेस पावडर along with some water droplets, and this water droplet was a part of crystal structure of that blue vitriol that is copper sulfate and it is called as water of crystallization. Okay.